नमस्कार, सुप्रभात, गुड मॉर्निंग. मी प्रज्ञा पोवळे. बुलेटिनमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनची सुरुवात करूया एका महत्त्वाच्या बातमीनं. विषारी कफ सिरपमुळे आणखी एका बाळाचा मृत्यू झालाय. मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यातून नागपुरात उपचारासाठी त्याला अत्यंत गंभीर स्थितीत आणलं होतं. किडनी निकामी होऊन मेंदूवर सूज आल्यानं बाळावरती सध्या उपचार सुरू होते. कफ सिरपमुळे नागपूरमध्ये उपचारादरम्यान मृत्यू झालेल्यांची संख्या आता 10 वर पोहोचलेली आहे. तुषार कोहळे आपले प्रतिनिधी आपल्याला अधिक अपडेट देतील. तुषार, या कफ सिरपची भीती आणि त्याचा वापर या सगळ्यावरतीच आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. काय परिस्थिती आहे सध्या नागपूरमध्ये? निश्चितच जर का आपण बघितलं तर विशेष करून हे सगळे जे रुग्ण आहे हे मध्य प्रदेशच्या छिंदवाडा आणि पसारिया भागातले आहे. यातले विदर्भातल्या किंवा नागपूरच्या कोणत्याही रुग्णांचा समावेश नाही. त्यामुळे विदर्भातल्या नागरिकांनी घाबरण्याचं कारण नाही. ही जी आज जो एक मृत्यूची नोंद झालेली आहे यामध्ये धानी डेहरिया ह्या 18 महिन्याच्या मुलीचा जो मृत्यू झाला ती मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यातली होती आणि तिला 2 ऑक्टोबरला उपचारासाठी नागपूरमध्ये दाखल करण्यात आलेलं होतं. आतापर्यंत नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये 10 बालकांचा मृत्यू झाला. ते सर्वचे सर्व हे मध्य प्रदेशच्या छिंदवाडा जिल्ह्यामधले आहे आणि आणखी 5 बालकांवर तिथे उपचार सुरू आहे. त्यापैकी दोघांची परिस्थिती गंभीर आहे. या व्यतिरिक्त इतरही 40 बालक जे आहे जे छिंदवाडा जिल्ह्यातले जे आहे जे संशयास्पद आहे त्यांना देखील उपचारासाठी नागपूरमध्ये हलवण्यात आलेलं आहे. यामध्ये महत्वाचा आणखी एक विषय की कालच जे DMERचं जे पथक आहे त्यांनी नागपूरच्या शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयामध्ये येऊन या संपूर्ण परिस्थितीची पाहणी केली. ते आपला अहवाल सादर देखील करणार आहे राज्य सरकारकडे. पण महत्वाची गोष्ट की विदर्भात किंवा नागपूरच्या परिसरामध्ये या ज्या विषारी कफ सिरपचा कुठेही पुरवठा झाला नाही. त्यामुळे आपल्याकडे त्या गोष्टीचा धोका नसला तरी मध्य प्रदेशची स्थिती बघता थोडंसं नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. मात्र प्रशासनाने नागरिकांना घाबरू नये अशा प्रकारचा सल्ला दिलेला आहे. तुषार, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. आणि यानंतर बुलेटिनमध्ये महत्त्वाच्या बातम्यांचे वेगवान अपडेट